हॅलो गाईज, वेलकम टू न्यू लर्निंग प्लॅटफॉर्म. गाईज, NTA UGC Net आणि आपला महाराष्ट्र स्टेट यांच्या दृष्टिकोनातून पेपर फर्स्टसाठी आपण पूर्णपणे युनिट वाईज टॉपिक वाईज सिरीज पाहत आहोत. यामध्ये पाहतो आपण ICT म्हणजे इन्फॉर्मेशन कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी. गाईज, याचे 10 नंबरचे लेसन आहे. याआधी मी 9 लेसन अपलोड केले आहे. सर्वांचे लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जातील. गाईज, याआधी आपण टीचिंग ॲप्टिट्यूड, रिसर्च ॲप्टिट्यूड आणि हायर एज्युकेशन हे तीनही टॉपिक कव्हर केले आहे. या सर्वांचे लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटतील. तर गाईज, या लेसनमध्ये आपण 10 नंबरच्या लेसनमध्ये काही प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहेत जे नेट एक्झामला विचारले होते 2020च्या बॅचमध्ये. तर लेटेस्ट प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहेत, ते कसे येतात, कशा प्रकारे तुम्ही सोडवलं पाहिजे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर गाईज, टाइम वेस्ट न करता हा व्हिडिओ सुरू करूया. त्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर नेट आणि सेटसाठी अपडेटसाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर आपले VPD एज्युकेशन नावाची टेलिग्राम चॅनल आहे, त्यालाही चॅनल विसरू नका. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली, सर्व अपडेट तिथेही भेटतील. तर काय सुरू करूया लेसन. तर गाईज, आपण पाहतो ICT म्हणजे इन्फॉर्मेशन कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी. याचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन यामध्ये कव्हर करत आहोत. 2020चे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन होते 2020चे ते आपण पूर्णपणे कव्हर करत आहोत. तुम्हाला मागच्या वेळेस माहीत असेल 40 दिवस एक्झाम ही लांबवली होती, कारण कोविड होता. कोविडमुळे 40 दिवस म्हणजे जी एक्झाम 10 दिवसात कंप्लीट होती ती एक्झाम किती 40 दिवस चालली होती. आणि 40 दिवस एक्झाम चालल्यामुळे त्याच्या बॅचही जास्त होत्या. तर हे बॅच जास्त असल्यामुळे जे 2020ला पेपर फर्स्टमध्ये क्वेश्चन होते ना, ते खूप जास्त आहे प्रॅक्टिससाठी. तर तेच क्वेश्चन आपण स्टार्टला कव्हर करत आहोत. आता यामध्ये मी ऑलरेडी 20 क्वेश्चन कव्हर केले आहे. आज आपण 21व्या क्वेश्चनपासून सुरुवात करूया. तर गाईज, 21वा क्वेश्चन आहे. थोडासा बारकाईने वाचला, याचा अभ्यास नसला तरी पण तुम्ही सोडू शकता. फक्त तुम्हाला इंट्रा या स्पेलिंगचा अर्थ माहीत पाहिजे. इंट्रा म्हणजे काय, तर आतल्या आत, म्हणजे एक ऑर्गनायझेशन स्वतःचं जे इंटरनेट असतं किंवा ते एखादी कोणती पण गोष्ट ती स्वतःच्या आतल्या आत म्हणतो ना, त्याला आपण इंट्रा असं म्हणतो. फॉर एक्झाम्पल, आता याचा शब्दाचा अर्थ कळाल्यानंतर आपण पाहू की क्वेश्चन काय म्हणतोय. विच ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट आर करेक्ट. म्हणजे तुम्हाला किती स्टेटमेंट दिले, 5 स्टेटमेंट दिले, याच्यातील कोणतं करेक्ट हे ओळखायचं आहे. तर फर्स्ट स्टेटमेंट काय म्हणतं हे पाहूया. इंटरनेट इज अ लार्जर दॅन इंट्रानेट. येस, इंटरनेट लार्जर आहे इंट्रानेटपेक्षा. कारण इंटरनेट जे असतं ना, ते ऑर्गनायझेशनचं पर्टिक्युलर आतल्या आत इंटरनेट असतं. आणि इंटरनेट जे आहे ना, हे वर्ल्ड वाईड असतं, म्हणजे पूर्ण जगात असतं. ते लार्जर आहे, ॲब्सोल्युटली लार्जर आहे. कशापेक्षा? इंटरनेट. इंटरनेट ही छोटी कन्सेप्ट आहे. एक पर्टिक्युलर ऑर्गनायझेशनचं स्वतःचं इंटरनेट जे असतं म्हणजे आतलं, त्याला म्हणतो आपण इंट्रानेट. आणि इंटरनेट म्हणजे वर्ल्ड वाईड, पूर्णपणे जगात पसरलेलं. नंतर म्हणजे फर्स्ट हे बरोबर आहे. नंतर बी काय म्हणते हे पाहूया. इंट्रानेट इज लार्जर दॅन इंटरनेट. नाही, कारण हे याच्या अपोजिट लिहिलं, एच्या अपोजिट बी लिहिलंय, म्हणजे ए राईट आहे म्हणलं बी तर रॉंगच असणार, म्हणजे बी चुकीचं आहे. नंतर सी काय म्हणतंय, इंटरनेट अँड इंट्रानेट आर सेम. नाही, मी तुम्हाला आता सांगितलं इंटरनेट ही छोटी कन्सेप्ट आहे, पण इंटरनेट ही मोठी कन्सेप्ट आहे, तर ही सेम नाही आहे, म्हणून सी पण चुकीचं आहे. नंतर डी काय म्हणतंय, इंटरनेट इज अ नेटवर्क ऑफ नेटवर्क्स. येस, इंटरनेट हे काय आहे, अनेक नेटवर्कचं एक नेटवर्क आहे. म्हणजे अनेक नेटवर्क मिळून काय होतं, इंटरनेट तयार होतं. तर ॲब्सोल्युटली बरोबर आहे, डी पण बरोबर आहे. म्हणजे आपलं ए बरोबर होतं, डी पण बरोबर आहे. ई काय म्हणते हे पाहा. वर्ल्ड वाईड वेब इज अन एक्झाम्पल ऑफ इंट्रानेट. नो, वर्ल्ड वाईड वेब इज एक्झाम्पल ऑफ इंटरनेट. इंटरनेटचं एक एक्झाम्पल येते, नॉट इंटरनेट, म्हणून ही पण चुकीचं आहे. मग बरोबर कोणते आहेत, तर हे पहा, फर्स्ट आणि डी हे बरोबर होतं. काय, इंटरनेट इज अ नेटवर्क ऑफ नेटवर्क्स, म्हणजे अनेक नेटवर्कचं मिळून एक इंटरनेट होतं. आणि पहिलं काय होतं, इंटरनेट इज अ लार्जर दॅन इंटरनेट. इंटरनेटपेक्षा इंटरनेट हे लार्जर आहे. म्हणून लगेच कळतं आपल्याला ए आणि काय डी बरोबर आहे. ऑप्शन मध्ये कुठे दिला आहे का ए अँड डी? येस, दिला आहे. सेकंड नंबरचा ऑप्शन ए अँड डी इज अ राईट आन्सर. लगेच तुम्हाला म्हणजे असं याचा अभ्यास तुम्हाला गरजेचं नव्हता, फक्त थोडंसं लॉजिकली क्वेश्चन सोडवायचा, क्वेश्चन सुटू शकतो. मी तुम्हाला मागच्या वेळेस पण सांगितलं, तुमचा 50%च अभ्यास असतो. कोणताही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असून द्या, 50% तुमचा अभ्यास असतो, प्लस 50% तुम्हाला लॉजिक आणि म्हणतो आपण की माइंड तुमचं काय पाहिजे, शांत पाहिजे. हे 50% तुमचं माइंड शांत असेल आणि लॉजिक तुम्ही लावलं तर एक्झाम्पलमध्ये तुम्ही योग्य प्रकारे सोडू शकता. कोणत्याच कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा तुमचा 100% अभ्यास कधीच होत नाही, लक्षात घ्या. फक्त काय, जेव्हा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम तुम्ही देत आहे त्यावेळेस, एक्झामच्या वेळेस ते 3 तास असतील, 2 तास असतील, तेव्हा माइंड एकदम शांत ठेवायचं आणि एक्झाम द्यायचा. तर ऑप्शन नंबर सेकंड इज द राईट आन्सर 21व्या क्वेश्चनचं. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. एकदम सोपा क्वेश्चन आहे, यासाठी पण तुम्हाला अभ्यासाची गरज नव्हती, एकदम बेसिक क्वेश्चन आहे. पहा, नीट वाचतो. विच वन ऑफ द फॉलोइंग इज नॉट या यूज अवाईल इंटरनेट कनेक्टिव्हिटी. म्हणजे असं कोणतं डिव्हाइस आहे याच्या खालचं की ते इंटरनेट कनेक्टिव्हिटीसाठी आवश्यक नाहीये. तर वायफाय इंटरनेट कनेक्टिव्हिटीसाठी आवश्यक आहे का? येस, आहे. नंतर 3G नेटवर्क आहे, कारण 3G 4G वायफाय म्हणजे 5G पण आलंय, ते आपल्याला इंटरनेटसाठी लागतं. येस, लागतं. नंतर स्कॅनर आपल्याला इंटरनेटसाठी लागतं का? तुम्ही कॉम्प्युटरचं स्कॅनर जॉईन करता
ते आपल्याला इंटरनेटसाठी लागतं का? नाही लागत. पण 4G पण लागतं. म्हणजे वायफायने पण आपल्याला इंटरनेट भेटू शकतं, 3Gने पण इंटरनेट भेटतं आणि 4Gने पण इंटरनेट भेटतं, पण स्कॅनरने इंटरनेट भेटत नाही. बारकोडने भेटतं, पण ते बारकोड स्कॅनर केल्यानंतर आपल्याला काय येतं? वायफायचं कनेक्शन भेटतं अल्टिमेटली. म्हणून नुसतं स्कॅनर हे कोणत्याही इंटरनेटचं कनेक्टिव्हिटी नाही आणि इथं नॉट विचारलंय. नॉट इज अ म्हणजे थर्ड ऑप्शन इज अ बरोबर कशाचं? 22व्या क्वेश्चनचं ऑप्शन नंबर 3 इज अ राईट आन्सर. किती सोपं आहे तुम्ही पाहू शकता. फक्त थोडंसं काय करायचं, माइंड शांत ठेवायचं, योग्य प्रकारे क्वेश्चन वाचायचा. मुलं तेच करतात, ते गडबडून जातात आणि क्वेश्चन रॉंग करून येतात. आता 22व्या क्वेश्चनचा ऑप्शन नंबर 3 इज अ राईट आन्सर. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. आता हा 23 नंबरचा क्वेश्चन थोडासा कन्सेप्च्युअल बेस आहे. कन्सेप्ट काय आहे ती तुम्हाला योग्य प्रकारे समजली म्हणजे उदाहरण दिलं यामध्ये, आणि ते उदाहरण कोणत्या कन्सेप्टला रिप्रेझेंट करतं हे तुम्हाला बघायचं आहे. मी पहिलं उदाहरण वाचतो काय 23व्या नंबरचा क्वेश्चन चाललाय. पल्लवी रिसिव्ह अन ईमेल. पल्लवी आपले एक स्टुडंट पण आहे बरं का. पल्लवी रिसिव्ह म्हणजे त्या कमेंट करत असतात म्हणून मी म्हणतो पल्लवी आपले स्टुडंट पण आहे. तर पल्लवी रिसिव्ह अन ईमेल claiming that the credit card account is about to suspend unless the email her credit card detail and personal identification number म्हणजे पॅन नंबर immediately. What is the example? आता यांनी विचारलं हे कशाचं एक्झाम्पल आहे. तुम्हाला काहीच कळलं नसेल पुन्हा एकदा वाचतो. तर आता जसं तुम्हाला काही कळलं नसेल तसं पुन्हा एकदा क्वेश्चन वाचायचा जर मोठा क्वेश्चन असेल तर. आता मी क्वेश्चन पुन्हा एकदा तो पल्लवी रिसिव्हर आणि ईमेल म्हणजे पल्लवीला एक मेसेज ईमेल आला. त्या ईमेलमध्ये काय होतं तर त्यांनी विचारलं तुमचं क्रेडिट कार्ड हे काय होणार आहे सस्पेंड होईल जर म्हणजे अनलेस जर तुम्ही तुमचे ईमेलची काय केलं क्रेडिट कार्ड डिटेल आणि पर्सनल आयडेंटिफिकेशन नंबर म्हणजे तुमचे क्रेडिट कार्डची डिटेल आणि पर्सनल म्हणजे पॅन नंबर हा तुम्ही आम्हाला दिला नाही तर तुमचं जे पॅन कार्ड आहे ते काय जे ईमेल जे क्रेडिट कार्ड ते काय होईल म्हणजे सस्पेंड होईल. म्हणजे थोडक्यात सांगायचं काय पल्लवीला एक मेसेज आला आणि त्या मेसेजमध्ये असं लिहिलं होतं की तुमचं जर तुम्ही आम्हाला पॅन कार्ड आणि तुमची क्रेडिट कार्डची इन्फॉर्मेशन दिली नाही तर तुमचं क्रेडिट काय होणार आहे सस्पेंड होणार आहे. असा एक बँकेच्या नावाने त्याला मेसेज आला. हे कशाचं उदाहरण आहे त्यांनी विचारलं म्हणजे कशाचं एक्झाम्पल आहे. तुम्ही बारकाईने वाचलं तर तुम्हाला योग्य प्रकारे माझ्यापेक्षा योग्य प्रकारे येऊ शकतं. आता हे उदाहरण कशाचं आहे ते तुम्हाला सांगतो फक्त की म्हणजे मला एक मेलमध्ये काय लिहिलं तुमची क्रेडिट कार्डची इन्फॉर्मेशन आम्हाला आणि पॅन कार्ड इन्फॉर्मेशन आम्हाला पाठवा नाही तर तुमचं जे क्रेडिट कार्ड आहे ते काय होईल सस्पेंड होईल असा मेल आला. हे मेल असं उदाहरण आहे कशाचं उदाहरण आहे तर स्पॅमिंग याचं उदाहरण नाही. स्पॅमिंग म्हणजे काय तर आपल्याला एक म्हणजे अनऑथराइज हे असतात मेल वगैरे असतात त्यांचा आपल्याला काही धोका नसतो पण ते आपल्याला अनवॉन्टेड असतात काही गरज नसते हे त्याचं उदाहरण आहे. म्हणजे हे चुकीचं आहे हे आपलं उदाहरण नाही आहे. नंतर फिशिंग फिशिंग हे उदाहरण आहे का माहिती आहे का तर एक मेल टाकला म्हणजे त्यांनी एक मेलद्वारे जाळं टाकलं त्या जाळ्यानुसार म्हणजे ते जाळं म्हणजे कसं आपण मासे पकडण्यासाठी आपण जाळं टाकतो तसंच त्यांनी काय केलं एक मासे म्हणजे माणसाला फसवलं एक जाळं टाकलं त्या जाळ्यामध्ये त्यांना अडकवलं. काय अडकवलं तुमची क्रेडिट कार्डची इन्फॉर्मेशन द्या नाही तर तुमचं क्रेडिट कार्ड काय होईल सस्पेंड होईल असं त्यांनी त्या माणसावर जाळं टाकलं आणि तो माणूस त्याच्यात काय झाला फसला म्हणजे फसू शकतो. याला आपण म्हणतो फिशिंग आहे त्याचं उदाहरण आहे. व्हायरस सिंगिंग याचं काय नाही व्हायरसचा काय संबंध नाही. व्हायरसने काय होतात डिव्हाइस हँग वगैरे होतात पण व्हायरस हे उदाहरण नाही. आणि स्कॅनिंग तर आउट ऑफ कंटेक्स्ट आहे. आता स्पॅमिंग म्हणजे सांगितलं की अनवॉन्टेड मेल असतात त्याचा आपल्याला धोका नसतो पण ते स्पॅमिंग म्हणजे फक्त आपल्याला अनवॉन्टेड असतात गरज नसताना ते येत असतात हे त्याचं उदाहरण असतं. पण या क्वेश्चनचं 23व्या क्वेश्चनचं आन्सर नंबर 2 इज अ राईट आन्सर. कारण फिशिंगमध्ये काय असतं एखादा आपल्याला फसवतो फक्त बँकेकडून तुम्हाला कॉल येतात पहा तुमची क्रेडिट कार्ड ब्लॉक झालेलं आहे तुम्ही लवकर आम्हाला माहिती द्या नाही तर तुमचं क्रेडिट कार्ड काय होईल पूर्णपणे कायमचं ब्लॉक होईल म्हणजे असं काहीतरी तुम्हाला कॉल येत असतात फ्रॉडचे कॉल त्याला म्हणतो आपण फिशिंग. ते आपल्याला फसवण्याचा प्रयत्न करत असतात. जसं आपण मासा पकडण्यासाठी आपण काय करतो जी माशाची दोरी आहे त्या दोरीला काहीतरी खाद्य लावतो आणि ते खाद्य दोरीमार्फत समुद्रात किंवा आपल्या विहिरीत सोडतो आणि त्या विहिरीला काय करतो म्हणजे मासा विहिरीतला काय करतो ते खाद्य खाण्यासाठी येतो आणि तो फसतो त्याला आपण फिशिंग म्हणतो. तीच कन्सेप्ट इथं रिप्रेझेंट केलेली आहे. 23व्या क्वेश्चनचा ऑप्शन नंबर 2 इज राईट आन्सर. थोडंसं डीपमध्ये सांगतोय कारण तुम्हाला हे क्वेश्चन पुढे येऊ शकतात आणि त्या कन्सेप्ट तुम्हाला क्लिअर असतील तुम्ही योग्य प्रकारे सोडू शकता. आता एकदम बेसिक क्वेश्चन URL याचा फुल फॉर्म विचारला आहे. कालच आपण डिस्कस केला होता काय युनिफॉर्म रिसोर्सेस लोकेटर. तर URL फॉर्म सर्वांना माहिती आहे ऑप्शन नंबर 4 इज राईट आन्सर. नेक्स्ट क्वेश्चन जाऊया. आता नेक्स्ट क्वेश्चन पण सोपा आहे. थोडासा अभ्यास नसला तरी तुम्ही सोडू शकता म्हणजे असे बरेच क्वेश्चन तुम्हाला सांगितलं की अभ्यास नसेल तरी पण सोडू शकता. ऑपरेटिंग सिस्टीम इज अन इंटरफेस बिटवीन म्हणजे ऑपरेटिंग सिस्टीम आहे हे कशाच्या मध्ये मध्यस्थ म्हणून काम करते किंवा इंटरफेस कशाचं आहे तर कंपायलर हार्डवेअर याचा तर काही संबंध नाही कंपायलरचा. नंतर सॉफ्टवेअर हार्डवेअर आता याच्यामध्ये थोडं कन्फ्युजन होऊ शकतं सॉफ्टवेअर हार्डवेअर. नंतर आणखी काही उदाहरण आहेत का पाहू
युजर आणि कॉम्प्युटर, नंतर प्रोग्रामिंग सॉफ्टवेअर, याच्यात पण काही संबंध नाही. पण विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन झालं बी आणि सी मध्ये. आता बी मध्ये काय म्हणलंय, सॉफ्टवेअर हार्डवेअर याचं कॉम्बिनेशन कोण करत असतं, ऑपरेटिंग सिस्टीम करत असतं. ऍब्सोल्युटली राईट आहे. पण आन्सर की मध्ये तुम्ही पाहताल की सी हे ऑप्शन राईट दिलेलं आहे. का दिलं त्यांनी ते सांगतो. आता इथे शब्द वापरला त्यांनी कॉम्प्युटर. कॉम्प्युटरचाच पार्ट काय, सॉफ्टवेअर हार्डवेअर. म्हणजे इथं कॉम्प्युटर शब्द त्यांनी वापरला, यामध्येच काय आलं, सॉफ्टवेअर आणि हार्डवेअर दोन्ही पण गोष्टी आल्या, लक्षात घ्या. म्हणजे क्वेश्चन पहा कसा डीपली विचारतात. सॉफ्टवेअर हार्डवेअर ही बरोबर आहे. सॉफ्टवेअर हार्डवेअर मध्ये काय ऑपरेटिंग सिस्टीम यूज होतं. म्हणजे ऑपरेटिंग सिस्टीम कशाला यूज करत असते, सॉफ्टवेअर हार्डवेअर यांचं कॉम्बिनेशन यूज करत असते, हे बरोबर आहे. म्हणून अनेकांनी काय केलं, बी ला क्लिक केलं. पण इथं काय विचारलंय, युजर आणि कॉम्प्युटर. तर कॉम्प्युटरमध्ये सॉफ्टवेअर हार्डवेअर आलेच. कॉम्प्युटर शब्द ही वाईडर टर्म आहे सॉफ्टवेअर हार्डवेअर पेक्षा, येतं तर हे बरोबर आलं. आणि युजर आणि कॉम्प्युटर यामध्ये काय करत असतं, ऑपरेटिंग सिस्टीम पण काय करत असते, इंटरफेस करत असते, लक्षात ठेवा. म्हणून त्यांनी सी ला राईट मानलाय एनटीनी. आणि बऱ्याच विद्यार्थ्यांनी काय केलं, बी ला क्लिक केलं. बी पण योग्य होतं, कन्फ्युजन होतं, मान्य आहे. पण हा क्वेश्चन थोडासा ट्रिकी होता. युजर आणि कॉम्प्युटर यामध्ये काय ऑपरेटिंग सिस्टीम काय करत असते, इंटरफेस करत असते. नेक्स्ट वेळेस जर तुम्हाला क्वेश्चन आला आणि त्यामध्ये युजर कॉम्प्युटरचा काही ऑप्शन नसलं आणि सॉफ्टवेअर आणि हार्डवेअर हे ऑप्शन असेल, त्याला क्लिक केलं तरी हरकत नाही, कारण हे पण आन्सर राईट आहे. पण मोस्ट अप्रोप्रिएट आन्सर सी आहे, म्हणून त्यांनी सी योग्य मानला आहे. आणि 26व्या क्वेश्चनचा ऑप्शन नंबर सी आत्ता सध्या तर राईट आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. आता ई कॉमर्स इन्व्हॉल्व बाईंग सेलिंग ऑफ, म्हणजे ई कॉमर्स जे असतं त्यामध्ये बाईंग सेलिंग म्हणजे कशाचं होतं. तर तुम्हाला बेसिक सर्व माहित असेल, प्रोडक्ट, सर्व्हिस आणि ओव्हर द इंटरनेट. म्हणजे प्रोडक्ट अँड सर्व्हिस कशा मार्फत दिली जाते, इंटरनेट मार्फत दिली जाते, त्याला ई कॉमर्स म्हणतो. ई कॉमर्सचे उदाहरण तुम्हाला माहित असेल, ॲमेझॉन असेल, फ्लिपकार्ट असेल, हे काय करतात, ई कॉमर्स सुविधा देतात. म्हणजे ई कॉमर्स म्हणजे इंटरनेट मार्फत गोष्टी होतात, इंटरनेट मार्फत बिझनेस चालत असतो. त्यामध्ये प्रोडक्ट पण असू शकतात आणि सर्व्हिस पण असू शकतात, लक्षात ठेवा. 27चा ऑप्शन नंबर 4 इज द राईट आन्सर. आणि बाकीचे ऑप्शन तुम्हाला लगेच इलिमिनेट होतात. आता इंटरनॅशनल गुड याचा काही संबंधच नाही, इंटरनॅशनल. नंतर इलेक्ट्रॉनिक गुड हे ठीक आहे, पण मोस्ट अप्रोप्रिएट काय, प्रोडक्ट अँड सर्व्हिस दोन्ही पण आले. आता गुड्स मध्ये फक्त काय येतात, प्रोडक्ट येतात. इथं फक्त प्रोडक्ट बद्दल बोललाय, याचा काही संबंध नाही. आणि इलेक्ट्रॉनिक बोललाय, इलेक्ट्रॉनिकचा काही संबंध नाही. इलेक्ट्रॉनिक असून उपयोग नाही. ई कॉमर्स म्हणजे इलेक्ट्रॉनिक पाहिजे, पण काय इलेक्ट्रॉनिक सेवा द्यायच्या आहेत किंवा इलेक्ट्रॉनिक आपल्याला गुड द्यायचे आहेत, मग इलेक्ट्रॉनिक माध्यमातून द्यायचे. इलेक्ट्रॉनिकच पाहिजे असं काय नाही. इलेक्ट्रॉनिक माध्यमातून तुम्ही किराणा पण देऊ शकता. इलेक्ट्रॉनिक गोष्टी पाहिजे असं काय नाही, फक्त इलेक्ट्रॉनिक माध्यमातून त्या सर्व झाल्या पाहिजे, एवढं लक्षात ठेवा. त्याला आपण ई कॉमर्स म्हणतो. नंतर प्रोडक्ट रिलेटेड कॉम्प्युटर याचाही काही संबंध नाही. फक्त काय ई कॉमर्स म्हणजे काय, तर इलेक्ट्रॉनिक माध्यमांच्या सहाय्यातून काय करायचं, तुम्हाला तुमचा बिझनेस उभारायचा आहे, बिझनेस चालवायचा आहे. आणि इलेक्ट्रॉनिक माध्यमांच्या सहाय्यातून तुम्हाला काय द्यायचं आहे, प्रोडक्ट अँड सर्व्हिस सर्व करायचे आहे इंटरनेटच्या मार्फत. तर लक्षात ठेवा. आता हा पण क्वेश्चन एकदम सोपा आहे, फक्त वाचला तरी कळेल. मी वाचतो पहिला क्वेश्चन. विच ऑफ द फॉलोइंग डिव्हाइस अलाउ टू युजर कॉपी द एक्सटर्नल डॉक्युमेंट अँड सेव्ह इट इन इलेक्ट्रॉनिक फॉर्म ऑन टू कॉम्प्युटर. म्हणजे असं कोणतं डिव्हाइस आहे जे आपले एक्सटर्नल डॉक्युमेंट आहे, म्हणजे कॉम्प्युटर सोडून सर्व डॉक्युमेंट, वेगळे डॉक्युमेंट असतील कोणते, ते आपल्याला कॉम्प्युटरमध्ये सेव्ह करायचं असेल तर हेल्प करतं. तर स्पॅमर याचा काही संबंध नाही. स्कॅनर, येस, स्कॅनर काय करतं, आता आपल्याला स्कॅनरमध्ये आपण काय करतो, एखादं डॉक्युमेंट आहे त्याला स्कॅन करतो आणि ते कॉम्प्युटरच्या डेस्कटॉपमध्ये सेव्ह करू शकतो. असं बेसिक तुम्हाला माहित असलं तर तुम्हाला उत्तर आलं असतं स्कॅनर. क्वेश्चनमध्ये तेच विचारलंय की असं कोणतं डिव्हाइस आहे ते काय करतं, कॉपी करतं डॉक्युमेंट आणि एक्सटर्नल डॉक्युमेंट असतात, म्हणजे बाहेरचे डॉक्युमेंट असतात, त्यांना सेव्ह करतं इलेक्ट्रॉनिक फॉर्ममध्ये. तर ते कोण काम करतं, स्कॅनर करतं. आणि प्रिंटर काय करतं, इलेक्ट्रॉनिक फॉर्ममध्ये जे गोष्टी आहेत ना त्याला एक्सटर्नल डॉक्युमेंट म्हणून तयार करतं. प्रिंटर असं करत असतं. स्कॅनर आणि प्रिंटर हे दोन्ही पण ऑपोजिट काम करत असतात. स्कॅनर काय करतं, जे बाहेरच्या गोष्टी एक्सटर्नल त्या कॉम्प्युटरमध्ये आणतं, आणि प्रिंटर काय करतं, ज्या कॉम्प्युटरच्या गोष्टी त्या बाहेर लिहित असतं. लक्षात ठेवा, दोन्ही हा फरक आहे. फक्त बेसिक आहे, तुम्हाला माहित असेल. पण याचं उदाहरण म्हणजे याचं आन्सर काय, 28 नंबरच्या क्वेश्चनचं सेकंड इज द राईट आन्सर. 29वा क्वेश्चन हा पण सोपा आहे, फक्त बारकाईने वाचायचा. विच ऑफ द फॉलोइंग रिप्रेझेंट 1 बिलियन कॅरेक्टर्स. असं कोणतं हे काय म्हणतो आपण, मेमरी हे 1 बिलियन कॅरेक्टर मोजतं. आता हे तुम्हाला फक्त याचं, तर हे पहा मी दिलेलं आहे इथं, काय दिलंय त्यांनी विचारलंय 1 बिलियन कॅरेक्टर कोण रिप्रेझेंट करतं. आता इथं मी लिहिलंय किलोबाईट. किलोबाईटला किती असतात, 1000 असतात, म्हणजे 124 असतात, राऊंडमध्ये 1000. तर किलोबाईट 1000 आहे, तिथं नाही रिप्रेझेंट. मेगाबाईट किती, हे पहा 1000च्या पुढचं लेवल, फक्त इथं 3 झिरो आणखी वाढले. मेगाबाईटमध्ये किती येतात, तर टोटल 6 झिरो येतात, तर हे पण 1 बिलियन नाही. नंतर गिगाबाईटमध्ये किती येतात, 9 झिरो येतात, म्हणजेच 1 बिलियन होतं. म्हणजे KMG त्याच्यात फक्त 3 झिरो ऍड करत गेलं, तुम्हाला काय होतं, गिगाबाईटचं आन्सर भेटतं, म्हणजे 1 बिलियन. आता KMG झालं, पुढे T लावलं
टीला किती येतील हे 9 झिरो प्लस आणखी 3 झिरो ऍड केले तर त्याच्या पुढचं टेराबाईट येतं. आणखी तुम्हाला त्याच्या पुढचं काढायला विचारलं एक्झामला तर फ्युचरमध्ये लक्षात ठेवा टेराबाईट म्हणजे टीपी KMG TP म्हणजे पीचं काय येतं हे सगळे 9 झिरो प्लस टीचे 3 झिरो आणखी प्लस 3 झिरो लावले तर काय येतं पीचा आन्सर येतं असं लक्षात ठेवा. म्हणजे 1 बिलियन कॅरेक्टर्स कोण रिप्रेझेंट करतं गिगाबाईट रिप्रेझेंट करतं लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. आजचा लास्टचा क्वेश्चन सोपा आहे लक्षात ठेवा. कसा आहे क्वेश्चन विचारलाय का आपण विच ऑफ द फॉलोइंग की ऑफ कीबोर्ड आर कॉल्ड मॉडिफाईड की म्हणजे असे कोणत्या की आहेत त्यांनी आपण मॉडिफाय करू शकतो. आपलं कोणतेही डॉक्युमेंट असेल किंवा एखादं आपलं जे स्क्रीनवर दिसते त्याला मॉडिफाय करू शकतो. तर कंट्रोलने आपण मॉडिफाय करतो पहा अनेक की असतात कंट्रोल शिफ्ट अशा वगैरे आपण अनेक गोष्टी मॉडिफाय करू शकतो. येस करू शकतो. शिफ्ट यांनी पण आपण काय करू शकतो मॉडिफाय करू शकतो. म्हणजे शिफ्ट दाबलं तर आपलं कॅपिटल अक्षर येतात शिफ्टला सोडलं तर आपले लोअर अक्षर आहेत म्हणजे स्मॉल लेटर येतात हे आपल्याला माहिती म्हणजे शिफ्टनी पण आपण मॉडिफाय करतो. नंतर एडनी काहीच मॉडिफाय होत नाही. एडनी काय होतं फक्त तुम्ही इथं लिहिताय ना जर तुम्हाला लाईनच्या सर्वात लास्टला जायचं असेल किंवा पेजच्या सर्वात लास्टला जायचं असेल एंड दाबलं का फक्त लास्टला जातं मॉडिफाय काही होत नाही लक्षात ठेवा. आणि अल्टरनी पण काय होतं मॉडिफाय होत असतं. म्हणजे जो विद्यार्थी टॅली वगैरे वापरतो त्याला माहित असेल मॉडिफायसाठी कंट्रोल आणि अल्टर हे 3 महत्वाचे की आहेत पण एंडचा कुठंही असा उपयोग होत नाही मॉडिफायसाठी. म्हणून आन्सर नंबर काय तर A B आणि D हे राईट आहे. कुठं ऑप्शन मध्ये दिसतंय का हे पहा फर्स्ट मध्येच A B आणि सॉरी इथं C हे नाही A B कुठे दिसतंय का A B D हा येस सेकंड इज राईट आन्सर A B D म्हणजे अल्टर शिफ्ट आणि सॉरी कंट्रोल शिफ्ट आणि अल्टर हे कशासाठी असतं मॉडिफायसाठी असतं. एंड मॉडिफायसाठी नसते आपल्या सर्वांना माहिती आहे. जर कॉम्प्युटर तुम्ही वापरत असाल तर तुम्हाला हे बेसिक माहित असेल. म्हणून आन्सर नंबर सेकंड इज राईट आन्सर. आता आजचे क्वेश्चन आपण किती पाहिले 10 क्वेश्चन पाहिले. यासाठी तुम्हाला अभ्यास हवा होता का मला फक्त तुम्ही आन्सर द्या कमेंट बॉक्समध्ये कोणत्याच क्वेश्चनमध्ये एखादा क्वेश्चन असेल त्याच्यासाठी तुम्हाला कन्सेप्ट माहित असणं गरजेचं आहे. पण 9 क्वेश्चन असे होते त्याला अभ्यास नसताना तुमचा तरी पण तुम्ही सोडू शकले असते. आणि 2020चे क्वेश्चन येते खूप असे जुने पण नाही. मग तुम्ही इमॅजिन करू शकता क्वेश्चन किती सोपे असतात. फक्त विद्यार्थी गडबडतात तिथं आणि थोडंसं क्वेश्चन मध्ये गडबडलं तर ऑप्शन काय होतं चुकीचं क्लिक करून येतात. फक्त थोडं माइंड शांत ठेवा आणि एक्झाम द्या तुम्ही डेफिनेटली क्वालिफाय होता गाइस. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि क्वेश्चन इझी आहेत का हार्ड आहेत हे पण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला कोणते क्वेश्चन अवघड वाटतात ICT येतील तेही सांगा मी ते डिस्कशन करील जेणेकरून काय होईल तुम्हाला जे हार्ड वाटतंय ते सोपं करण्याचा प्रयत्न करेल. आणि गाईज आणखी एक गोष्ट उद्यापासून आपण म्हणजे आता आपलं ICTचे टोटल 10 लेक्चर झाले. आता जे पुढचे 5 लेक्चर राहिले तर हे 5 लेक्चर हे आपण सायमल्टेनियसली कशासोबत सुरू करू तर कम्युनिकेशन सोबत सुरू करू. उद्यापासून आपलं पहिलं कम्युनिकेशनचं लेक्चर येईल आणि त्याचसोबत मध्ये आधी कधी पण मी ICTचे 5 लेक्चर आहेत प्रिव्हियस इयरचे ते कंप्लीट करून येईल. तर उद्यापासून आपलं कम्युनिकेशन सुरू होईल गाईज कारण एक्झाम जवळ येतोय त्या दृष्टिकोनातून सगळं सिलेबस कंप्लीट करणं हे माझं कर्तव्य आहे. तर गाईज हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला विसरू नका. थँक्यू.